आणि पवारांमुळे शिवसेना सोडली, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीला रामदास कदम यांची विशेष मुलाखत झाली, त्यामध्ये त्यांनी हे म्हटलंय. आदित्य ठाकरे कुणालाही जुमानत नाही असं म्हणत रामदास कदम यांनी आदित्यवर देखील हल्लाबोल केलेला आहे. त्याला राजकीय दृष्ट्या मुळा सखट उकडून काढण्याचा प्रयत्न अनिल परब आणि या चांडाल चौकटीकडून झाला. मला रात्रीची झोप पण येत नाही, मी फार अस्वस्थ आहे, प्रचंड अस्वस्थ आहे मी. आणि शेवटपर्यंत पक्ष फुटतोय आपल्या डोळ्यासमोर, लोक निघून जात आहेत, आमदार निघून जात आहेत, खासदार निघून जात आहेत, नगरसेवक निघून जात आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य निघून जात आहेत, सभापती निघून जात आहेत, तरी देखील उद्धवजी राष्ट्रवादीला सोडत नाही हे लक्षात आल्यानंतर मग मी माझा काल राजीनामा पाठवून दिला. भाई काय केलं तुम्ही ह्या वयात? काल 2 दिवसापूर्वी बोललात मरेस तोर मी शिवसेनेतच राहीन, पोर कुठे जायची ती जाऊ दे, पण मी शिवसेनेत राहीन भाई असं नका करू. मी अगदी कडवट बाळासाहेबांचा सैनिक आहे, मी भगव्या झेंड्याचा शिपाई आहे, मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. मी पक्षाशी कधी बेईमानी केली नाही, करणार नाही, कधी बेईमानी नाही, कधी गद्दारी नाही. कुणाला तुम्ही गद्दार म्हणताय? कुणाची तुम्ही हकालपट्टी करताय हो? किती लोकांची हकालपट्टी करणार तुम्ही? का एकनाथ शिंदेसोबत इतके लोक जात आहेत? का 51 आमदार जात आहेत? का बाळा खासदार जात आहेत? का नगरसेवक जात आहेत? का नेते जात आहेत? याचं आत्मविपरीक्षण करण्याऐवजी याची हकालपट्टी, त्याची हकालपट्टी, त्याची हकालपट्टी, आता तेवढंच काम काय शिल्लक? दुसरं कुठलं काम नाही का? तुम्ही थेट आदित्य साहेबांना, तुम्हाला जर साहेब म्हणायचं नव्हतं तर नका म्हणू. आदित्यने कधीच कोणाला मला साहेब म्हणा असं म्हटलेलं नाही.